बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. बेलदार फटका समाज संघाची स्थापना करण्यात आली आहे. संघाच्या पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली आहे. मी समाजासाठी आता आम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे. 40 वर्षे काम करतोयच आम्ही, पण आता हे चालूमध्ये रजिस्ट्रेशन आम्ही केलं आहे आणि समाजाची कामं करतोय. काय आता बोलून आम्ही छोटी मोठी चांगलीच कामं म्हणजे लोकांच्या मुली संसार नांदायला घालवून पाठवल्या, त्याच्यात भांडणं होते, कोर्टात केशी होत्या, त्या आम्ही मिटू समाजाला बसू समाज हे करून ते हे केल्या, नांदायला पाठवल्या. काही मुलांना त्याच्यातून मोकळं केलं. काय आणि काय काय आम्ही समाजाची कामं करतो. कुठे कुठं कोणाचा काय प्रॉब्लेम झाला, काय झालं, काय तिथे जातो आम्ही, मदत करतो, सहकार्य करतो आणि अजून बी करू. आणि समाजाने एवढा सिंधुदुर्ग जिल्ह्यात समाजाने माझ्यावर विश्वास टाकून मला अध्यक्ष केला, त्या सगळ्या समाजाचा मी आभारी आहे. काय आणि मी आता मी काम करतो आणि याच्या पुढे बी माझी 2-3 वर्ष आहेत ते मी मनापासून कामं करेन. त्याची सुरुवात कशी झाली, पुढे केली त्याबद्दल? सुरुवात आमचे ते सखाराम अण्णा चव्हाण होते, त्यांनी स्टार्टिंगला केलं होतं. 25 वर्ष झाली त्याला, पण त्यांनी काही रजिस्ट्रेशन केलेलं नाही. काही काळात त्यांची तब्येत हे झाली आणि त्याचं त्यांनी केलं. पण आम्ही आता माझे संपूर्ण साथीदार मिळून आम्ही सगळ्यांनी मिळून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी सगळ्यांनी मिळून काय सल्लागार बिल्लागार आमचे सचिव सगळ्यांनी मिळून आम्ही ते रजिस्ट्रेशन केलं. पाठपुरावा करून रजिस्ट्रेशन केलं. त्याला खर्चसुद्धा आम्ही आमचाच केला खिशातला. काय आम्ही कोणाला केलं, पालकमंत्री साहेबांसुद्धा आम्हाला भरपूर सपोर्ट आहे, सपोर्ट करतात. आणि पालकमंत्री साहेबांकडे सुद्धा आम्ही लोकांच्या याच्यासाठी मागणी करणार आहोत किंवा लोकांना घरकुल नाही, काही मुलांना नोकरी नाही, ती मागणी करणार आहोत, भेटणार आहोत, त्यांना बोलवणार आहोत. मोठ्या मेळाव्यात त्यांना आम्ही बोलवणार आहोत. मुख्यमंत्री साहेबसुद्धा येणार आहेत, त्यांनासुद्धा आम्ही बोलवणं करणार आहोत. आमचे महाराष्ट्राचे अध्यक्षसुद्धा येणार आहेत, त्यांनासुद्धा आम्ही बोलवणं करणार आहोत. काय आणि असंही लोकांचं सगळी काही जी कामं आहेत छोटी मोठी आता पण आम्ही करत आलो आहे. परवा कुडाळासुद्धा एक भांडण विषय झाला, तो सुद्धा आम्ही समाज जाऊन संपूर्ण मिटवला. काय असे बरेच आमच्या मुलीकडे एक प्रॉब्लेम झाला होता, तो सुद्धा आम्ही जाऊन कोर्टात केस होती, ते सुद्धा आम्ही जाऊन समाज जाऊन मिटवला. आम्ही स्वतः गेलो होतो. मंगळवेळाला मी स्वतः जाऊन मिटवला. पंढरपूरला गेलो होतो. होंड्याला आमचे काही विषय झाले होते, ते जाऊन स्वतः आम्ही समाजाला जाऊन तो बी मिटवून सॉल्व केला. म्हणजे कोर्टात आमचे बरेच लोक जात होते, त्याचं कोर्टात जात नाही, आम्ही आमचे समाज बसून आम्ही ते मिटवतोय, हँडल करतोय आणि लोक आमचे ऐकत आहेत. काय आणि लोकांना सांगतो की बाबा तुम्ही कोर्टात जाऊ नका, आपली काही परिस्थिती नसल्यामुळे जाऊ नका आणि आपण मिटून आपण समाज बसून घेऊया. आणि मला आता जो सपोर्ट आहे, माझे सगळे साथीदार आहेत, काय बांध्यापासून ते खरेपाटणपर्यंत, काय ते सगळे माझे सोबत चांगले आहेत, ते सगळे सर्व्हिसवाले आहेत. काय आणि मला भरपूर सपोर्ट करतात ते. काय आणि त्याच्या जीवावर हे सगळं माझं चाललं आहे. आणि मी बी रात्र म्हणत नाही, दिवस म्हणत नाही. कधीही फोन केला कुठल्या समाज लोकांनी ते मी तिथे जातो आणि काय चाललं ह्याची चौकशी करतो. आणि आता आहे जिथपर्यंत त्या पदावर तिथपर्यंत ते रात्र दिवस ते करणारच मी. सुरुवातीला ही संस्था 40 वर्षापूर्वी महाराष्ट्र राज्यामध्ये स्थापन झाली. त्याच्यानंतर हळूहळू ही वेगवेगळ्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये ह्या संस्थेचं नाव येत चाललं. पुढे कामकाज वाढत गेला. फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही संस्था रजिस्टर झाली नाही किंवा अन्य कुठल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये ही संस्था रजिस्टर झाली नाही. ती आम्ही इथे पहिल्यांदा रजिस्टर केली. याच्यापूर्वी माननीय कैलासवासी सखाराम अण्णा चव्हाण याने जवळपास 15-20 वर्ष अतोनात प्रयत्न केले, पण त्या प्रयत्नाचं काही चीज झालं नाही. कारण त्याला जे पाठबळ पाहिजे होतं, सहकार्य पाहिजे होतं, ते योग्य त्या रीतीने त्यांना मिळालं नाही. त्यामुळे त्यांचं थोडंसं काम अर्धवट राहिलं आणि ते आकस्मिक निघून गेले. त्यानंतर या जिल्ह्यामध्ये बरीचशी अशी कामकाज करण्याची पद्धत अशी ठेवली आम्ही आत्ता सध्या, की एकजुटीने काम करावं, समाजासाठी प्रयत्न करावा. समाज हा आमचा शासकीय यंत्रणेमध्ये तो सहभागी नाही आहे किंवा आपल्याला असं म्हणता येईल की आमच्या समाजाचं नाव शासनामध्ये नाहीच आहे मुळात. तर हा जो विषय आहे तो आम्ही आता सध्या रजिस्टर करून
ती संघटना आम्ही त्या शासकीय यंत्रणेमध्ये सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करतोय, आहे आमचा प्रयत्न. त्याचबरोबर सामाजिक जी कामकाज करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत आत्तापर्यंत आम्ही अवलंबली. माझे आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष मोहिते साहेब आहेत, त्याचबरोबर सेक्रेटरी महादेव पवार, त्याचबरोबर इतर आमचे जे सहकारी आहेत त्यांच्या माध्यमातून ही मंडळी सगळी शिकलेली आहेत आणि यांच्या माध्यमातून आत्ता आम्ही रीतशीर आणि नियोजित पद्धतीने कामकाज करत आहोत. तर आता सध्या या परिस्थितीमध्ये आमच्याकडे एक मोठा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत सत्कारांचा. आणि हा सत्काराचा कार्यक्रम म्हणजे जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात सुद्धा म्हणा पहिल्यांदाच होतोय. तर त्या विषयामध्ये साधारणपणे सर्वात जास्त वयोमान असलेली व्यक्ती त्यांचा सत्कार, त्याचबरोबर हालाखाच्या परिस्थितीमध्ये ज्या मुलांनी शिक्षण घेतलं, ज्या मातेने त्यांना शिकवलं अशा त्या मातेचा सत्कार, त्याचबरोबर शालेय शिक्षण यंत्रणेमध्ये ज्या मुलांनी 10वी-12वीमध्ये चांगले मार्क मिळवले त्यांचा सत्कार, राष्ट्रीय खेळाडू किंवा राज्यस्तरीय खेळाडू यांची चमक किंवा अशा काही लोकांचा या ठिकाणी आपल्याला सत्कार करण्याचा आम्ही कार्यक्रम हाती घेतला आहे. आणि त्यासाठी आमचे आता अतोनात प्रयत्न चालू आहेत, करतोय आम्ही प्रयत्न. तर याच्यासाठीच या जिल्ह्यामध्ये या काही गोष्टींची गरज आहे. कारण गेले कित्येक वर्ष समाज बांधवांचा अविश्वास निर्माण झाला आहे की या संघटनेमार्फत कुठलंच काम काही होऊ शकत नाही. तर ते काम आम्हाला आता करून दाखवायचं आहे. तर त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. मी या संघटनेचा सचिव म्हणून ही संघटना 24 फेब्रुवारी 2024ला रजिस्टर झाली आणि सचिवपदाची सूत्र माझ्या हातात आली. प्रथमतः आधी कोकण सात लाईव्ह या चॅनलला मी धन्यवाद देतो की त्यांनी आज आम्हाला इथं आमंत्रित केलं त्या म्हणजे मुलाखतीसाठी. प्रथमतः आपण आधी समाजाची जर थोडीशी 2 मिनटं जरा पार्श्वभूमी बघूया. कारण समाजाची संघटनेचं नावच काय आहे तर बेल्लार भटका संघ सिंधुदुर्ग असं आहे. आता बेल्लार या शब्दाचा अर्थ आधी पहिला प्रथमतः समजून घेतला पाहिजे. कारण बेल्लार या शब्दाची जर आपण फोड केली तर बेल हा फारसी शब्द आहे आणि उर्दू पण आहे. आता बेल याचा अर्थ काय होतो तो फावडं किंवा खोरं असं म्हणतो. आणि दार या शब्दाचा अर्थ काय होतो तो धारण करणे. आता तुम्ही म्हणाल बेलदार हा शब्द जोडला तर त्याच्यापासून काय निर्माण होईल तर फावडं घेऊन काम करणारा कामगार असा त्याचा अर्थ होतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा कुठे येतो तर भटकंती म्हणजे भटका समाज असं नाव पडलं या समाजाला. कारण या समाजाचा इतिहास बघितला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीपासून हा समाज त्यांच्या त्या सैन्यदलामध्ये किंवा गड किल्ले बांधकामामध्ये खंदक खोदणे यासारखी सगळी कामं तो करत होता. पण आता सध्याची परिस्थिती अशी आहे की ही कामं करत असताना एकाच ठिकाणी हा समाज स्थिर नाही. त्यामुळे रोजीरोटीसाठी एका गावात काम मिळालं की ते काम सोडून दुसऱ्या गावात त्यांना जावं लागतं. त्या ठिकाणचं काम संपलं की तिसऱ्या गावात जातं आणि हा भटकंती करत असल्यामुळे त्याला बेल्लार भटका समाज असं नाव पडलं. VJNT याचा समावेश केला जातो, NTPOमध्ये आम्ही मोडतो आलं लक्षात. मग सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आम्ही संपूर्ण समाजवादाने एक विचार असा केला की बाबा हा आपला समाज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विखुरला गेलेला आहे. पण कुठंतरी एक संघ झाला पाहिजे आणि एक संघ होण्यासाठी आम्ही ही संस्था काय केली शासकीय याच्यातून रजिस्टर केली. आता रजिस्टर केल्यानंतर समाजाने आमच्या ठरवलं की बाबा दोडामार्गपासून ते खारेपाटरपर्यंत हा जो काही एवढा पट्टा आपला जो पसरलेला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा त्याच्यामध्ये ठिकठिकाणी ही लोकं आमची रोजगारासाठी विखुरली गेलेली आहे. नुसती विखुरली गेलेली नाही तर कामासाठी बाहेरच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ते जातात. परत काम इथं सीझनमध्ये काम असलं की ते येतात. मग हा सगळा समाज एकत्र करून त्याचं रजिस्ट्रेशन करून आणि त्या माध्यमातून समाज घडवण्याचं एकत्रित आणण्याचं एक छोटासा प्रयत्न आम्ही या संघटनेच्या माध्यमातून करणार आहोत. आता महत्त्वाचा मुद्दा कसा आहे की आमची संघटना जिल्ह्यापुरती मर्यादित न ठेवता ती कुठंतरी महाराष्ट्र राज्याशी संलग्न केली जावी. कारण काय आहे कारण आता बघितलं तर आता आमच्या या सहकाऱ्यांनी सांगितलं की 40 वर्ष या संघटनेसाठी आपण प्रयत्न करत होतो. पण 40 वर्षामध्ये जे घडलं नाही ते ह्या वर्षभरामध्ये आम्ही घडवलेलं आहे. कारण आता बघितलं तर समाज आमचा पूर्णपणे उपेक्षित आहे. कारण बघितलं तर जातीय दाखले मिळणं अशक्य कोटीतली गोष्ट आहे. जात वैधता प्रमाणपत्र मिळणं अशक्य कोटीतली गोष्ट आहे.
शिक्षणासाठी सुद्धा ठिकठिकाणी दारोदारी फिरत असल्यामुळे शिक्षण सुद्धा अर्धवट मुलांना सोडावं लागलेलं आहे. मग हे कुठंतरी त्या मुलांचं शिक्षण स्थिर व्हावं आणि जिल्ह्यातल्या संघटनेला पाठबळ मिळावं राज्यातून. आणि म्हणून आम्ही काय केलेलं, आता ही संघटना रजिस्टर करून जिल्ह्यातल्या संघटना ही राज्याच्या संघटनेशी संलग्न करणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून एक भरीव कामगिरी आम्ही या जिल्ह्यामध्ये करणार आहोत की जिल्ह्यातले जे लोक आहेत आमचे समाजबांधव शिकलेले आहेत, तर शिकलेल्या लोकांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. मग रोजगाराच्या उपलब्धतेसाठी काय करता येईल. आता आमच्या अध्यक्षांनी सांगितले किंवा सल्लागारांनी आमच्या सांगितलं की शासन दरबारी दखल घेतली गेलेली नाही आमच्या समाजाची. मग शासन दरबारी ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या योजना इतर समाजासाठी राबवल्या जातात, मग त्या इतर समाजासाठी राबवलेल्या योजना आमच्या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचा त्यासाठी प्रयत्न आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीने काही उपक्रम राबवता येतील, त्या पद्धतीने उपक्रम राबवण्याचा मानस आमचा या संघटनेच्या माध्यमातून आहे. त्याचबरोबर नुसतं एवढंच नाही तर मुलांचं शिक्षण सुद्धा पूर्ण झालं पाहिजे. तर आज काही ठिकाणी असा प्रकार झाला आहे की काही मुलं भटकंतीमुळे अर्धवट शिक्षण सोडून बाहेर गेलेली आहेत. मग ती शिक्षणाच्या प्रवाहात आली पाहिजे, त्यांना जातीच्या दाखले मिळाली पाहिजे, जात वैधता प्रमाणपत्र त्यांना मिळालं पाहिजे, नोकरीमध्ये संधी मिळाली पाहिजे. दुसरी एक काय झालं आहे की जातीचा दाखला काढताना आमच्याकडे जाचं गट ठेवली आहे की 1961 पूर्वीचा पुरावा पाहिजे. आता आमचा समाज कसा आहे, भटकंती करत असल्यामुळे 1961 पूर्वीचा पुरावा आम्ही देऊच शकत नाही. मग त्यासाठी शासन दरबारी आम्हाला मागणी करायची आहे की बाबा 1961 पूर्वीचा पुरावा हा थोडा शिथिल करून, अट शिथिल करून त्यासाठी आम्हाला काही साल बदलून मिळाली तर त्याच्यासाठी जाती दाखल्यासाठी आम्हाला काय करता येईल, प्रयत्न करता येईल. आता स्वतः मी शिक्षक आहे का, तर या जातीचाच मला फायदा झाला आहे. ह्या रोस्टरचा फायदा झाल्यामुळे मी शिक्षक म्हणून नोकरीला लागलो. पण मला हे असं वाटतं की बाबा मी शिक्षक झालो, मी स्थिर स्थावर झालो, तर माझा समाजसुद्धा या पद्धतीने काय झाला, स्थिर स्थावर झाला पाहिजे. त्यालाही नोकरीची. त्याचबरोबर काही लोक बेघर आमच्याकडे आहेत, त्यांना घराची सुविधा उपलब्ध नाही, त्यांना घरंसुद्धा उपलब्ध व्हावी. ह्या सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमीचा विचार करून आम्ही संघटना स्थापन केली आणि ही स्थापन केलेली संघटना अहोरात्र काम करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. आणि त्यासाठी आम्हाला राज्याच्या संघटनेचा काय करायचं आहे, उपयोग करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा जिल्हा परिषदेचे सदस्य वगैरे असतील त्यांचाही उपयोग यासाठी करून घेणार आहोत आणि एक मजबूत असं संघटनेचं स्थान, या समाजाचं स्थान जिल्ह्यामध्ये आम्ही काय करणं उभं करणार आहोत. धन्यवाद. नमस्कार, मी मंगेश चव्हाण, या संघटनेचा सहसचिव. सध्या माझी इथं GST बसलेले आहे. सध्या आम्ही जे काही योजनेची राबवण्याचा प्रयत्न करतो आहे की आमचा समाज हा शासनाच्या बऱ्याचशा गोष्टींपासून वंचित राहिलेला आहे. मुळात म्हणजे अजून आमचा समाज जरी एकत्र जर संघटित जरी होत असला तरी काही ठराविक गोष्टींपर्यंत लिमिटमध्ये आहे. आता आम्ही संघटनेच्या वतीने असाच प्रयत्न करतो आहे की सर्व समाज एका बॅनरखाली यावा, एकत्र यावा. सर्व समाजातील ज्या काय बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्या समोर समाजाच्या एकत्र व्यक्त व्हाव्यात. कुणाच्या अडचणीत सगळ्यात म्हणजे की आमचा समाज हा शासनाच्या बऱ्याचशा गोष्टींपासून वंचित आहे. शासनाने जे काही नियम लागू करून दिलेले आहेत ते आम्हाला जाचक आहेत की आमच्या जर समाज जर बॅकग्राऊंड जर बघितलं तर आमचा समाज म्हणजे भटकंती करून उदरनिर्वाह करणारा समाज. याला जी समाजाने जी काही ज्या शासनाच्या काही अटी घातल्यात त्या अटी त्यांना लागू होत नाहीत. तर ह्या गोष्टींपासून थोडीशी शिथिलता निर्माण व्हावी, समाज एकत्र व्हावा. त्यांच्या अडीअडचणी जे काय आहेत मुलांच्या शिक्षणापासून त्या अगदी त्यांच्या हलकीच्या परिस्थितीपर्यंत त्या सगळ्या शिथिल व्हाव्यात. याच्यासाठी आम्ही आज एकत्र येऊन समाजाच्या वतीने संघटना रजिस्टर करून आम्ही जे काही समाजाचे अगदी तळागाळातील घटकापर्यंत असलेल्यांचे सगळ्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सगळ्यांचे सॉल्व्ह करून समाज एक संघ करून त्याला एक चांगलं वळण आणि एक चांगलं मार्गदर्शन मिळून प्रयत्न व्हावेत असा आमचा सध्या पुढचा मानस आहे. याच्यासाठी मला आपल्याला सांगावंसं वाटेल 2 मिनटासाठी की परवा 5 तारखेला म्हणजे जुलैच्या 5 तारखेला आमच्याकडे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय रमेश जाधव हे पुढील कार्यक्रमाच्या नियोजनासाठी ते आपल्याकडे इथे कुडाळ या रेस्ट हाऊसला येत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या सहकार्याने हा सत्कारचा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. कारण आमच्याकडे जिल्हास्तरीय नव्हे तर राष्ट्रीय खेळाडू आहेत. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा 98 पर्यंत मार्क घेतलेली मुलं आहेत आणि असा सत्कार किंवा
वयोवृद्ध व्यक्तींचा सत्कार असा हा आयुष्यात कधीच आमच्या समाजात घडला नाही. तो आम्हाला घडवण्यासाठी आमचा प्रयत्न करायचा आहे. आणि मी आवर्जून सांगेन आमच्या समाज बांधवाला की ज्यावेळी आपला सत्कारचा कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमासाठी आपण सर्व सहकुटुंब परिवार आपल्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवावी. कारण त्या ठिकाणी शक्यता मुख्यमंत्री साहेबांची शक्यता आहे असं आम्हाला पालकमंत्र्यांकडनं माहिती मिळाली होती. आणि त्याने आम्हाला आवाहन केलं होतं की तुमचे जर सर्व लोक जर या ठिकाणी उपस्थित होत असतील तर मुख्यमंत्रीसुद्धा या कार्यक्रमाला येऊ शकतात. तर असा हा कार्यक्रम आम्हाला करण्यासाठी व जे काही सहकार्य पाहिजे ते सहकार्य आम्हाला आमचे रमेश जाधव महाराष्ट्राचे अध्यक्ष ते आम्हाला करणार आहेत. तर त्यानिमित्ताने आज आम्हाला तुम्ही इथे आमंत्रित केलं किंवा आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी कोकणसात लाईव्ह ह्याचे मनापासून आभार मानतो. आणि अशाच तऱ्हेने आमच्या पाठीशी राहावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.